आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सद्गुरूला शरण गेल्यास उत्तम मार्गदर्शन मिळते. कोगनोळीतील प्रवचनात प्रकाश कदम यांचे विचार. सद्गुरूला शरण गेल्यास उत्तम मार्गदर्शन मिळते असा विचार प्रकाश कदम यांनी मांडला. ते कोगनोळी येथील हंचुनाळ रोडवरील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आयोजित हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात निमित्त व्याख्यानात बोलत होते. प्रवचनकार प्रकाश कदम आपले विचार मांडताना म्हणाले, नऊ प्रकारची भक्ती अध्यात्मात आहे. श्रवण भक्ती, कीर्तन भक्ती, स्मरण भक्ती, वंदन भक्ती यासह अन्य भक्ती उत्तम आहेत. या सर्व भक्तीमुळे आपले जीवन सात्विक होते आणि सात्विक सुखाचा लाभ होतो. सद्गुरूला शरण गेल्यास उत्तम मार्गदर्शन मिळते. यासाठी परमेश्वराची भक्ती करणे आवश्यक आहे असे प्रतिपादन प्रकाश कदम यांनी केले. यावेळी अन्नदाते अमर पाटील आणि बबलू पाटील यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला, तर प्रवचनकार प्रकाश कदम सर यांचा सत्कार विलास पाटील यांनी केला. यावेळी अभिजित पाटील, अनिल पाटील, विशाल पाटील, सोन्या पाटील, दिगंबर पाटील, अजित पाटील, अक्षय पाटील, उत्तम पाटील, सागर पाटील, संतोष पाटील, बाळासो शेळके, यशवंत जाधव, बंडा शिंदे, अशोक आलासे, पोपट मांजरेकर, तुकाराम पाटील, भरत चिंचणे, विद्याधर चौगुले, महावीर चौगुले आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाप्रसाद आणि हरिजागराने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. महानकारी न्यूज साठी कोगनोळीहून अनिल पाटील.